गरम काय हो? उसळ मिसळ कटवडा पाव, हां. कांदा पाव, शिरा आहे. मग तुला काय कांदा शिरा चायनी पाव चालेल? काय केलं झुंडूच्या? त्याला ना आजक एका अंत असताना नातवक बघितले नाही असताना तुम्ही तिथे तर फोटो काढणार ना घेऊ बरं बघणार पणाडे म्हणून तू का आणलेला? अजिबात नको. मग काय घालणार? वन पीस असेच असतं. अजून काय घेणार तू वेगळं? तिकडे जाऊन घ्यायचे तुला चांगले चांगले वन पीस दाखवले मग अशी ते मेल्यानो. अरे तुमच्या बाहेर राहता गो माझा पुढच्या डायला ए बरं दे इल्ला. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आज आपल्या सोबत आहेत पूनमताई आणि त्यांच्या सोबत आहे हा इकडनंच चला या आपल्या दोन ह्याची बायको आणि माझी बायको आपल्या दोन म्हणजे आमचे दोन उलटे अर्थ लावच्या तर माझ्या घरच्या. काय म्हणतात आज गोव्याला चाललो आपण, कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतं. मनात गुडगुड्या फुलतायत की काय? मनात म्हणजे गुडगुड्या फुटतात कारण तकडची गुडगुडी. हा तकडची गुडगुडी 2-3 ठेवून इसरा नेला आता. पकडे किती भांडण झालं, तुम्ही लक्ष देऊ नको. ते काय होता माहिती आहे, कमेंट पडली तर कमेंट वाचता मेन, रिप्लाय देवतो बाजूक विषय राहता. कमेंट मेन वाचता आणि माईज ह्या काळी घालता. काळी गावचे असले तर कमेंट करा एका. मेरे वांगडा चल न गो मेरे साथ. मी तो काल का स्टेप एक शिकली अशी. हा आधी शिकलं. वर्षांनी तू करणारच म्हणजे? वर्ष नाही ग, तिथलंच मी कोणतरी बघणार नाही करणार त्याच्यात. वर्ष तिथे बघत राहा ना कसा नाचतोय. चल बाय बाय. बाय बाय काय बरोबर फिरा असे कसे गळ्यात हात घालून फिर. सोडू नको देव. चॉकलेट बाबू तयार झाला. चला बाय बाय. काय झालं? रंबावून भांडणा करू नको वाटे तिथे. भांडण करू नको. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या गोवा सिरीजच्या पहिल्या भागात आपले खूप खूप स्वागत. तर आता वाजले आहेत जवळपास 7:45 झाले आहेत. आमचा निघायचा टायमिंग होता 6:30 वाजता, पण बऱ्याचशा कारणांमुळे दरवेळेप्रमाणे आम्हाला लेट झालेलं आहे. पण एक चांगलं आहे की आजचा व्हिडिओ एडिट करून अपलोड झालेला आहे. रात्री अर्धा एडिट केला, सकाळी उठून अर्धा एडिट केला आणि अपलोड पण झालेला आहे. फक्त आता बाकी सगळी मंडळी यायची बाकी आहेत. तर आजचं प्लॅनिंग असं आहे की इथून आम्ही म्हापसाला जाणार, त्याआधीमध्ये वाटेत नाश्ता वगैरे करणार आणि म्हापसात हॉटेल वगैरे बुक केलेलं आहे. ते कसं कोणी बुक केलं ते सगळं तुम्हाला पुढे कळेलच. पण आताच्या या व्हिडिओमध्ये तरी माझ्या मते सगळं प्रवासाचाच भाग असणार आहे, कारण की त्याच्यातच हे व्हिडिओ होणार आहे. आणि आजच्या या ट्रिपमध्ये आपली विशेष हस्ती पण हा बाकी आम्ही 4 जणच जाणार होतो, पण एक माणूस आता ॲड झालेलो, तो कन्फर्म नव्हतो म्हणून तुमका सांगितलेलं नव्हतं. पहिल्या माणसाची एंट्री झाली आहे. काय रे पिशी आहेत काय यार? मेन आहे ना, मेन एंट्री आहे ना ती. कुठली? हा ही बघा, याची एंट्री अशी पिक्चरची असते ना तशी. पायावर घे शूज दिसू दे. अरे हा ही मेन एंट्री होती म्हणून थांबलेली होते. खुश होऊन जाईल. प्रेक्षकांसाठी सरप्राईज होता अचानक मध्ये. सकाळी पण कॅन्सल झालेलो होतो प्लॅन, पण तरी पण हिला काय चपाती लवकर भाजून झाली म्हणून हिला. बरोबर बरोबर. नवीन क्लीनर. अरे हो बघ यार एका दाखवलेच नाही. ह्याच्याकडे माझ्याकडे ड्रायव्हिंगचा काम आहे, ह्याच्याकडे गाडी पुसायचा काम. काय पुसलं ना गाडी, काय पुसता. एवढ्यात माझी झाली असती पटापट. छपरात हातच पोचत नाही माझं. पुसपुस गाडी चांगली पुसा. मॅडम तुला एंट्री दे बिघडून. मॅडमला दे एंट्री. चला ए या ठेव पुढे आपल्यासाठी. हे आपल्यासाठी पुढच्या 2 माणसांसाठी. हे आपल्यासाठी. 8:45 झाले. हो डोरांका बघा. आमका ऐकणारी नाही ती. मी बांधून ठेवणार आपणा बरं जमणार नाही. सांगा ना डोरा घेऊन जाऊ आपापली. तुमची डोरा तुम्ही घेऊन जाऊ. बरोबर. माझा डोरा आम्ही आमचा घेऊन आम्ही आमचं पाडो आणला. हो चला. काय रे काय झालं? येणार होतं ना शाळा.
म्हणून नंदन पण नाही लो. आता मे महिन्यात ये बोलले. मे महिन्यात परत जाऊया. मे महिन्यात ये. मे महिन्यात तू स्पॉन्सर करशील ना. डबो तेवढं भरून ठेव. चालत हा चल. बाय बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. मग काय आईने घरी सूचना दिल्या आहेत ना माझ्यासाठी. आयन सांगले माका एकदा पाण्यात जाऊ देऊ नको. कोणाक हेंका म्हणजे कोणाक? या बाबल्याकनी बाबल्याकनी वर्षाक. हा असं सांग. मेन चांगल्याने त्यांना भांडाक देऊ नको आधी. तेलकट खाऊ नको, खोकलं लागता. अर्ध्या वाटेत औषध घे मेडिकलला. तू काय मध्ये फक्त आराम. चला बाकी काय ना. बरं आपला तू काय नेऊ. पुष्पा के पुष्पा फक्त एक साईड धरून बसणार. आराम नाही करत. चालू नको आता सकाळी नाही करीत आहे. अहो माझ्या वही येता. मित्रांनो पुष्पा नाही आला तर घराकडे कोण नाही. नंदन शाळेत जाऊचो त्यामुळे सगळी तयारी बियारी मेजरमेंट सगळं या भारी कारण पुण्या पुष्पाचं मी सांगते मोठा प्रॉब्लेम असतात. तुम्ही बाजूक बसलास तर पुढे प्रवास नाही कर. पुढे तुमचा प्रवास ट्रिप कॅन्सल. म्हणून पुष्पा आधीच सांगता माका नेवचा तर तयारी काय तुमची नाही. मग मी येत नाही. म्हणजे एका राग बिग काय नाही. गोळीची कमेंट कोणतरी केल्या पॉवरफुल. शेंगदाणे खायचे त्या का नंतर फुटाणे द्यायचे. फुटाण्यातला नाही फुटाण्यातला नाही फुटाणे बाहेर. कैची गोळी अजून पुढच्या खाणाऱ्याचे फुटाणे गाडीत बाहेर. चला ज्या माणसाक स्कूटर लागता बाबा लग्नाक बिट्टूच्या गेला तर स्कूटर लागली त्या माणसाक काय लागू शकता. येस काय करूया गाडी इथेच लाव. इथे लावूया. तर मित्रांनो आता हेच आचऱ्यातच आम्ही नाश्ता करणार आहोत. पुढे गेल्यावर कारण पोटात आग पडलेली आहे. सकाळी 5 वाजता उठलेले आहेत सगळे. तकडचा वेगळा नाश्ता काहीतरी असतं तर मी गडबडीत येते. हेच खाऊया म्हणाला. मेंदू वड्यासाठी खास. कारण मेंदू वडू त्यापासून मॉपच आवडलो यांका. सकाळी भारी भेटतात. हो बटाटे वडो घ्यावा. बटाटे वड्याक घ्यावा तोपर्यंत. हां तर मित्रांनो आता प्रसाद हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करू गेला. कळत गेली मेंदू वडा नाही. मेंदू वडूच नाही. मग काय घेतलं. उसळ पाव घेऊ. मग मिसळ पाव घेऊ. गरम काय हो. उसळ मिसळ कटवडा पाव. हां कांदा पाव शिरा आहे. मग तुला काय कांदा शिरा चायनी पाव चालेल. कसं तुमका तेलकट खाऊ बंदी आहे. 2 उसळ पाव. हां 2 उसळ पाव. 2 उसळ पाव नाही 2 नको. 1 उसळ आणि 1 कांदे पोहे. कसं आहे माहिती आहे ते आता पावात कांदे पोह्यात उसळ घातली ना की एक वेगळं हे तयार होतं त्याचं. तो काय करू दे. गोव्यात आता गेल्याबरोबर दुपारपासच्या जेवणापासून आपली ऑर्डर आपण प्रत्येकाने द्यायची. मी त्याच्या माझा त्याचा हस्तक्षेप नाही. एवढे नको रे मोठे शब्द वापरू. तुझ्यासाठी आहे शब्द. हस्तक्षेप म्हणजे कसं तरी वाटतं ते. अकोड नाही या नको या बरोबर. त्याच्यात तुझं तू बघ काय काय याकच आवडतं. भाकरी आणि चटणी दिलास तरी चालेल. काही ऑर्डर असली तर आपण ती देऊ शकतो. चालेल. तू भाकरी मी तवो आणणार होतोय. मेलच तुझ्या नक्की नाही म्हणून मी माझा आधी पीक झालेला. मस्तपैकी ती इलेक्ट्रिकवाली टूक केलं असतं किंवा आपण 2 चल माझी डिश घे ग. आपण दोघांनी खाऊया. म्हणजे कसं माका वाटलं जरा टेस्ट नाही करत किंवा तुका देणार. कॅमेरा तुझ्याकडे करू नाही का सगळ्यांना. ताई आज तुम्ही कॅमेरा धरायचा. तुम्हाला दाखवलेलं आहे आता मला. हो मग धर चाय मागवते पटकन.
एकही गोष्ट पॅकिंग मधली केलेली नाही. सगळी पॅकिंग, त्याचे कपडे, सगळं काही वर्षाने केलेलं आहे. बाबू फक्त ऑर्डर सोडतो. माहिती आहे हो तुला. मी नाहीच करत माझी बॅगेची पॅकिंग. तू काहीच नाही करत बॅगेची पॅकिंग नाही. तू तुला ते काहीच काय माहितीये, मी लग्नाला जायचं होतं तेव्हा मी कसा गेलो तुला किती वेळात जाऊन आलो. पाठी तुला काय कोणतं कळलं लग्न? हे काय माझ्या स्वतःचे बॅग कुठे भरली काय भरलं कायच नाही. पत्ता आता पत्ताच नाही. अरे हिला घेऊन कधी आलो ते कळालं नाही घरी. ड्रेस आहे ना लग्नाच्या आदल्या दिवशी मला फोन रात्री 12 वाजता. लग्न उद्या ना सकाळ रात्री 12 वाजता जाऊन असं अचानक जाण्यात ना मजा असते. आधीचे पॅकिंग करा, आधी या करा, ह्याच्यात मजा नाही. तर धावपळ होतो. 1 वाजता पुण्याने बॅग भरली. जिरान ते का सांगल्या मम्मीचा तापमध्ये उतारलो नाही बरं नाही आता बरोबर पुन्हा कमेंट येत त्याच्या काय पावसाळ ताप आहे इथं याकत नाही. हे अजून काय खाणार आहेस का विचारलेलं बघा. बघता पुन्हा परत या म्हणा नको बाबल्या विचारलं. कोणाला विचारतो? सगळ्यांका? तुला काय पाहिजे बाबू? मला सांग 1 रुपया नसताना तुम्ही शॉपिंगला कसं गेला? 1 रुपया पण नाही तुमच्याकडे. कोण बोलतो? का दुकानदाराचं प्रमोशन केल्यावर फुकट पडले. काय केलं तुमच्या? त्याला ना आजक एका अंत असताना नातवक बघितले नाही असताना तुम्ही तिथे तो फोटो काढणार ना एवढं बरं बघणार पण आडे म्हणून तू का आणलेला? हे पुन्हा म्हणते ना ते का माहिती आहे. आता कलर चेंज होईल गोव्यात गेला तिचा आता झालाय थोडा माझ्या कलराकडे कसे कलर वाईज जरा आपलं जो सावड दिसतो जरा तुमचं माझ्याच सारखं ती चौघं जरा पांढरी दिसतो आपण चौघं जण मी कसा म्हणू तुका मी बाबा चल गोव्यात माझ्याबरोबर कलर मॅच कर मी एकटो त्याच्यात या पण काय बघता यांच्या नादाक लागा नको. 2 तास झाले ही बसती आहे चाय पी. काय होय तुला? लॉलीपॉप पाहिजे आता गरम नाही त्याला. लॉलीपॉप नको ना? तू बाहेर बघता सँडविच हव्या? जय सगळेच बघता सँडविच. हो सगळे साडीच आणलं. हो साडीच घालून जाणार? तो ड्रेस आहे की ड्रेस नाही जीन्स घाल तकडे. तर मित्रांनो पुणग्याची शॉपिंग रवलेली आहे ते आता जाता जाता करतो ही बघा. अजिबात नको. मग काय घालणार? 1 पीस असेच असतं. अजून काय घेणार तू वेगळं? तिकडे जाऊन घ्यायचे तुला चांगले चांगले 1 पीस दाखवले मग अशी ते. होय तकडे हा होय तकडे गोव्यात. गोव्यात नको ते 1 पीस माहिती आहे ना. हे बघ हे असे हे असं हे झालं. असं मला झालं तुका टॉपच ते हा काढूया. तसंच आहे ग कलर वेगळा आहे सेम आहे फक्त कलर वेगळा आहे. बघ लावून बघ कलर बघ माझं कलर बदलूक नाही. तो दिसतो चांगला तो. बघ इकडे जम्प येतात तू म्हणणार काय नको. दुसरा हा बघा लाईट मध्ये हे असे चटरपटर नको प्लेन नाही आहे प्लेन नाही आहे बाबा. प्लेन साईड कट येणार. साडी घालणारा घालणार माणूस काय काय? कपडे एवढ्यात बघ दिसणार नाही ते डायरेक्ट तुमका नंतर सरप्राईज घातल्यावर. काय ग वर्षा राहिला आहे अजून काय? किती? 1300. हे झाला की नाही? हे काय गोवा बघ काय गोव्यात डायरेक्ट पॅन्ट काढलेली वाटते कारण त्या गोवा झालो अर्ध्यात. हेच गोवा बनलेला आहे बघा. आम्ही अजून कोकणी ह्या गोवा झाला. हे एक शॅम्पल आमच्यातला गोवा झाला.
दॅट इज दॅट. पूनमताई आज कसे आहेत? मस्त ना. तर आज आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे बऱ्याच दिवसांनी आल्याबद्दल. आज तुमचा ग्लो जसा पुढून दिसतोय पण जरा काहीतरी क्रॉस आहे, जरा उलटा काहीतरी घराकडे काहीतरी उलटासाठी होणार नाही, हसू जरा असं वाकडं दिसतंय. तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत पूनमताई आणि त्यांच्यासोबत आहेत ही दोन. खिडकी कोणी उघडली? ह्या पुण्यात पान खाल्याने तुकता मध्ये चिला. सॉरी कट करूया. पान खाल्याने तुकता मी पान खातो. आता चांगलं आहे ना, मध्ये जाऊन दे ना बुतरू, नाही खालच ते म्हणून ठेव ना, ते ठेव. मेल्यानु अरे ना तुमच्या बाहेर राहता गो माझा पुढचं डायला. ए बरं दे. ए, इल्ला. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर आज आपल्या सोबत आहेत पूनमताई आणि त्यांच्या सोबत आहेत, हा इकडनंच चला, या आपल्या दोन, ह्याची बायको आणि माझी बायको. आपल्या दोन म्हणजे आमचे दोन उलट्या अर्थ लावच्या तर माझ्या घरच्या. तर आज तुम्हाला भेटून आम्हाला खूप आनंद झाला बऱ्याच दिवसांनी. त्याच्यामुळे मला प्रेक्षकांना मला असा आधार आला. आनंद झाला की काय ते कमेंट करून सांगतील प्रेक्षक. ते 2-3 ते विरोधातले आहेत पुण्याच्या जाम. ते जरा लय खोट्यामट्टीवाले आहेत, ते कुस घालून बघतात मोठा. तर काय म्हणतात, आज गोव्याला चाललो आपण. कसं वाटतंय तुम्हाला? काय मस्त वाटतं. मनात गुडगुड्या फुलतात की काय? मनात म्हणजे गुडगुडे फुटतात, कारण तिकडची गुडगुडे. हा, तकडची गुडगुडी 2-3 ठेवून इसरा नेला आता. त्यांच्या मनातले गुडगुडे पुणग्याच्या मनात फुटतच. आमका दोघांका विचारावं काय सांगणार. त्या घरातल्यांचो, नंदनचो, जिलाविलाचो, माझ्या ढोरांचो म्हणजे मेन पप्पांचो. कसा माहिती आहे, ढोरा घबरावती, पप्पा घबरावणार नाही. 4 दिवस फिरा किल्ले होय तर 8 दिवस ऐकायचा लागणारा ह्याच्या विचारात असतंय मी काय. इतके दिवस पुणग्याच्या नाकार जरा तो राग होतो. हा, इच्छा दगड रे. त्याच्या नाकारचो जरासं राग होतो बसलेलो तो. मग मी जाऊन असं इस्कटून पुसा नेलं. काय सांगता? तर आता तर बरा तुम्ही पकडे किती भांडण झालं, तुम्ही लक्ष देऊ नको. ते काय होता माहितीये, कमेंट पडली तर कमेंट वाचता मेन, रिप्लाय देवतो वाजूक विषय राहता. कमेंट मेन वाचता आणि माईज ह्या गाळी घालता. गाळी खाऊचे असले तर कमेंट करा. एका कमेंट नाही केलास म्हणून तर काय बोलणार नाही, पण वाईट कमेंट केलास गाळी घालणार तुमका. बघलं माईच्या अशी कमेंट केलंय. माझा काय ना त्याला माका किती केलास म्हणून काय मी विचारत नसते कमेंटचे. आपण न वाचलेलेच बरे असत. वाचते भाऊ. मग लोक कमेंटच कशा करते, तू वाचणारच नाही तर सगळे कमेंट करा. कमेंट येऊ करणार रिप्लाय. काम दे का दिलंय मी रिप्लाय करणार. किती काम करणार मर एडिट करणार. 4 दिवस बऱ्याच दिवसांनी गणपतीक माका वेळच नव्हतो खरा म्हणशी तू. गणपतीक वेळ नव्हतो की तुका वेळ नव्हतो? माझ आपण तू गोव्याला जाऊन काय काय म्हणजे काय एन्जॉय करणार आहेस असं? म्हणजे दॅट केअरफुली इज द दॅट काय ते नाईस दे तर इज दर अंतुले कोणता लिहिस तर अंत्याचे रेडे एवढा नाही. थोडी 4-5 वाक्य शिकले असते ना मग तू काय काय करणार? गेल्यावरच कळत आता काय करतात असते तुम्ही त्याच्यावरच. आमच्यावर नाही ग, तुझं कसं आम्ही तुला हे धरलंय एक म्हणजे ते हे म्हणतात ना फोकसमॅन. तर बावला बुतूरला त्यातला तुका बावला बनवणार, वर कॅप चढवणार आणि तो हेचो डान्स भांगडा डान्स. भांगडा डान्स नाही मग खयचो गोवा डान्स. मेरे भांगडा चल ना गो मेरे साथ. मी तो काल का स्टेप एक शिकली आहे अशी. हा आधी शिकलं. वर्षांनी तू करणारच म्हणजे? वर्षा नाही ग, तिथलाच मी कोणतरी बघणार नाही करणार त्याच्यात. वर्ष तिथे बघत राहा ना कसा नाचतोय. तुम्ही पहिले दुसरं चुकी झाली तर सांगणार हे बरोबर नाही मारलं, ही स्टेप बरोबर, पुन्हा मार ही स्टेप पुन्हा. हे थांबता हे क्लिअर करते बाबा. जाम कमेंट असतात बायकोवर. बाबले किती बोलतो बायको बिचार. तर आम्ही जर अशी हस्ती खेळते नाही नसलं तुमका काय मिळणार? एन्जॉय तुम्ही करा ना त्याच्यात. कमेंट काय कसले करता? मासा चापले कमेंट करतास. कमेंट करा, चांगला विचार करा. चुकला तर ठीक आहे बाबाला, चुकला तुझा या करा असं. पण
माका मोबाईलवर करा सेपरेट, डायरेक्ट व्हिडिओवर करू नको. आपले तू आज बायको काय जरा जास्त बोलला असा, पण माका सवय लागली त्याची जर कळ काढलंही नाही तर ता बोलू शकत नाही. पुढचं चालू करू, ब्रेक ऍड येईल 5 मिनिटाची, त्यामुळे जरा थांबाया. तर आता पुन्हा आलो आपण, एक ब्रेक घेऊन आलो आहे पुन्हा. तर हा ते साठी ठेवलंय त्यांना, ऍड पण ठेवलंय. तर हा बायको माका पर्सनल करा तसं काय नाही, पण असे डायरेक्ट नको करू. आयले सगळी वाटतात बायको बोलतात, वर्षाक बोललंय नाही, एका बोललंय नाही तर तुम्ही बायको पण तेवढाच माहिती बायको मग घेता, बायको आट्यात घेता, मग मरण काढता माझा. तुमका काय सांगा, मग माझा काढता बरोबर कामात. तर मी जर हेंका बोलती नाही केले तो बोलणार, तुम्ही गप रावलेला चालणारा तर सांगा तसा. मी आपलं गप राहतोय तोंडावर बोट घेऊन. पुष्पाचा पण सेम ताचा एकदा मी हेंका पुणग्या बिनग्या मी जर बोललंय नाही, कळ काढलंय नाही त्यांका, ही बोलणार नाही मग अजिबात. इंटरव्ह्यू लोकसत्ता जो बघितलेलो असाल, एवढ्यात नाही बघितलेलो असाल तर तिथं जाऊन बघा. लोकसत्ताचं इंटरव्ह्यू म्हणजे तुमका कळत पुष्पा किती, एवढ्या पूर्ण इंटरव्ह्यूत पुष्पा किती वाक्य बोलला. फक्त एक वाक्य बोलला हो हो, आणि फक्त मस्त वाटतं मस्त एवढंच. थांबता आणखी एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं ना, छान वाटतं. राष्ट्रीय पक्षी कोण, एवढाच उत्तर दिलं ना त्यांनी. इंटरव्ह्यू लक्षात अजून. हा तर बघा, जाऊन बघितलाच नसेल तर तो लोकसत्ता बोलता करू आमका आमची मेल्यान चांगला त्याका मी एडिट करणार नाही. तू बोलताना विचार करून बोल, असा बोलता आपले काय बोलता यांका माहिती नाही तरी कळलं असतं. आमचं एडिटर ठेवलेलो कसा पद्धतशीर हव्या, आम्ही तसे पाठचा दाखीत ना, माणसं मोफत येऊ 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 करतात, आमका तुमका माहित नाही. दाखवलं होतं अरे पुष्पा इथे हे म्हणते बिचारे दोघ जण साधे होत, मग हे महाकाली नाही होत असं म्हटलं मरा. मग पुणग्या कापला किती उबलला तरी काय राग मानणार नाही ना. वर्ष आमचा एकदा पण आज माझी सगळी बॅग बिग त्यांनी भरल्या, रोजच भरता, आज नाही रोजच भरता. तसा तर हुशारा नशीब बोललास, नशीब चांगलं बोललो ना. तेच चांगलं बोललो तरी चुकीचं वाटलं तुला. सॉरी, चुकीचं काहीतरी बोललो, तेच बोलते, सॉरी. सांगितलंस म्हणजे चांगलं भरली तिने. चांगलं मग मला माहिती आहे ही फिरायला जायचं म्हटल्यावर बॅग भरणारच, बॅग बाहेर ठेव, म्हणून मी मुद्दाम आळस करी, बॅग बाहेर म्हणून मी सगळं हान ग इकडे आणि तिकडे. तिला माहिती आहे तसं तर गोवाची काळजी करतात. गोवाची की गोवाची काय घो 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 परत घो म्हणजे कळायचा नाही. नवरा ही नवरा म्हणजे गो पतिदेव. आज आमचे भाऊजी आले नाही आहेत, भाऊजी असते तर आणखी मजा आली असती. तसं पुण्य तसं तर सगळ्यांकडे घरोघरी त्याच परी, फक्त आमचे आता व्हिडिओ दिसतात म्हणजे ते मोठ्या परी.